सिन्नर तालुक्यातील खंबाळ येथील एक 75 वर्षाचे निराधार वयोवृद्ध धोंडीबा हनुमंता जेडगुले हे गेली 4 महिन्यापासून बेपत्ता होते। त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा बराच शोध घेतला, परंतु ते आढळून आले नाही। खंबाळेगावचे पोलीस पाटील भारत बोराडे यांनी त्यांचा फोटो सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल केला आणि 2 दिवसांपूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील तुरळगावच्या बस स्टँडजवळ चहाच्या टपरीवर काही शिक्षक लोक चहा पीत असताना त्यांना हे बाबा आढळून आले। त्यांनी त्यांची विचारपूस केली असता फक्त सिन्नर असा उल्लेख करत होते, बाकी त्यांना काहीही सांगता येत नव्हतं। पण त्यापैकी एका शिक्षकाचा आणि खंबाळेगावचे पोलीस पाटील भारत बोराडे यांचा परिचय असल्याने त्यांनी तत्काळ ही माहिती फोनवरून बोराडे पाटलांना दिली। त्यांनी नाशिक जिल्हा पोलीस पाटील महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरुण बोडके पाटील यांच्यामार्फत रत्नागिरी पोलीस पाटील महासंघाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ पाटील यांच्याशी संपर्क साधून तरळगावचे पोलीस पाटलांचा नंबर मिळवला। या गावच्या पोलीस पाटील वैशालीताई सुर्वे यांच्याशी संपर्क साधून ते बाबा खंबाळे गावचेच असल्याची खात्री झाल्यावर आम्ही येईपर्यंत त्यांची काळजी घ्या अशी माहिती दिली। बाबांच्या नातेवाईकांना घेऊन भारत बोराडे यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील तुरळ गावाकडे धाव घेतली। तोपर्यंत तेथील पोलीस पाटील वैशालीताई सुर्वे यांनी बाबांना आपल्या घरी घेऊन जात त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली। नवीन कपडे घेऊन त्यांचा पाहुणचार केला तर बाबांना घ्यायला आलेले त्यांचे नातेवाईक व खंबाळेगावचे पोलीस पाटील श्री भरत बोराडे यांच्या ताब्यात दिलं। नाशिक पोलीस पाटील महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरुण पाटील बोडके, रत्नागिरी पोलीस पाटील महासंघाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ पाटील तसेच खंबाळेगावचे पोलीस पाटील भारत बोराडे यांनी तत्परता दाखवत बाबांना सुखरूपपणे खंबाळे गावात आणलं। त्यांचे व तुरळगावच्या पोलीस पाटील वैशालीताई सुर्वे यांचे नागरिकांनी आभार मानले। यातून एकच गोष्ट अधोरेखित होते, ती शासनाचा शेवटचा दुवा असलेला पोलीस पाटील आपल्या कर्तव्याप्रती सजग असल्याने गावातील कोणतीही बाब गांभीर्याने घेऊन सोशल मीडियाच्या प्रभावी वापराने समाजातील बरेचसे प्रश्न सोडवू शकतो। हरवलेले बाबा एक ताईंच्या माध्यमातून आम्हाला भेटलेले, आम्ही ताईंचे खूप खूप आभार मानतो आणि ताईंनी आमचे बाबा आमच्या हाती सुपूर्द केलेले आहेत त्याबद्दलही ताईंचे खूप खूप आभार मानतो। पुन्हा एकदा मी गेल्यानंतर नाशिक जिल्ह्यात गेल्यानंतर मी एक मीडियाला माहिती देणारच आहे, ताईंचं नाव पण मी या ठिकाणी घेतलेलं आहे। परंतु एक रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि एक रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी पण मला कॉल केलेला आहे, तर मी एकच या मीडियाच्या माहितीनुसार सांगतो की पोलीस पाटलाचं काम काय असतं आणि खरोखर पोलीस पाटलांनी कसं काम केलेलं याची ग्वाही या ठिकाणी शासनाने घेतली पाहिजे, हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो। यानंतर मी 1-2 मिनिटं ताईंना विनंती करतो की तुम्ही केलेल्या सेवेबद्दल आपण 1-2 शब्द बोलायचे। धन्यवाद साहेब, आपण सुद्धा एक पोलीस पाटील आहात आणि मी सुद्धा एक पोलीस पाटीलच आहे। आजोबा जेव्हा दुपारी 4 वाजता जिल्हाध्यक्ष माननीय पाटील साहेब यांचा जेव्हा मला कॉल आला की नाशिकचे एक वयोवृद्ध आपल्या तुरळगावामध्ये आहे तशी बातमी आहे, तेवढी आपण त्याची कल्पना समजून घ्यावी, म्हटलं ठीक आहे साहेब। त्यानंतर मी तुरळमध्ये असताना पाहिलं असताना मला आजोबा दिसले, आजोबांच्या जवळ जाऊन विचारलं असता आजोबा परिस्थिती अशी होती की ते कुठल्याही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते अथवा ते काय बोलत होते कुणालाही कळत नव्हतं। ठीक आहे, त्यांच्यानंतर मला असं समजल्यानंतर नाशिकचा जेव्हा फोन पाटलांचा आला तेव्हा त्यांना म्हटलं व्हिडिओ कॉल करा आणि व्हिडिओ कॉल करून हे आजोबा तुमचेच आहेत का याची खात्री करा आणि नंतर मग आपण पुढची प्रोसिजर करू। त्या तशा पद्धतीनं व्हिडिओ कॉल केल्यानंतर आजोबा त्यांचेच आहेत हे कळल्यानंतर त्यांना ग्वाही दिली की तुमचे आजोबा आहेत, हे माझ्या स्वाधीन आहेत, आता निश्चिंत राहा। पोलीस पाटलांचं काम काय आहे कसं आहे हे आपण सर्वांनी ज्ञात आहेत, गावाला पोलीस पाटलाची कशी गरज आहे हे शासनालाही समजलं पाहिजे। या उद्देशानं आपण जसं काम करत आलो आहोत तसंच याही पुढे आमचं पोलीस पाटलांचं काम राहणार आहे, परंतु संघटनेच्या माध्यमातून एक 4 महिन्यापासून हरवलेले आजोबा आपल्याला मिळाले ह्याच्यासाठी आमची संघटना असेल आणि आमच्या गावातील सहकार्यांनी आजोबांचे मीडियातर्फे जसे लोकांना कल्पना दिली त्याच्या माध्यमातून का दखल शासनाने घ्यावी, परंतु ज्या ज्या लोकांनी आम्हाला आजोबा मिळण्यासाठी सहकार्य केलं व्हिडिओ कॉलद्वारे असतील माध्यमातून या व्हॉट्सअप माध्यमातून असेल त्यांचेही पुनश्च धन्यवाद देते आणि हे आजोबा त्यांच्या नातेवाईकांकडे सुपूर्त करत आहे
त्याबद्दल नातेवाईक तुम्ही आपण आलात इथं आजोबांना घेऊन जाताय त्याबद्दल तुमचेही धन्यवाद। स्टार 24 फास्ट न्यूज साठी सुधाकर भगत वावी। स्टार 24 फास्ट न्यूज।